संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। कणकवलीत ग्राम आणि नागरी विकास सक्षमीकरण अभियान अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ, श्री स्वामी समर्थ सेवा आणि आध्यात्मिक विकास मार्ग गुरुपुत्र नितीन मोरे यांचे बालसंस्कार, पाल्यसंस्कार, गर्भसंस्कार, शिशुसंस्कार, युवा प्रबोधन मार्गदर्शनाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला। 20% अध्यात्म आणि 80% समाजकार्य या संकल्पनेतून 18 विभाग अंतर्गत केंद्र स्तरावर ज्ञानदानाचं कार्य विनामूल्य स्वरूपात सुरू आहे। ग्राम आणि नागरी विकास अभियानाअंतर्गत सेवेकरी आणि भाविकांना काळाची गरज असलेल्या सेवांचा लाभ घेता यावा यासाठी कणकवली चौंडेश्वरी मंदिर इथं रविवारी मार्गदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं। ग्राम आणि नागरी विकास सक्षमीकरण अभियान अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ, श्री स्वामी समर्थ सेवा आणि आध्यात्मिक विकास मार्गाचा सेवेकरांनी लाभ घेतला। या कार्यक्रमाचं उद्घाटन गुरुपुत्र नितीन मोरे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आलं। यावेळी गुरुपुत्र मोरे यांनी स्वतःसह इतरांना प्रवाहामध्ये आणून राष्ट्र निर्मितीतील मूलभूत समजले जाणारे गर्भसंस्कार, शिशुसंस्कार, बालसंस्कार आणि युवा प्रबोधन विभागांचं मार्गदर्शन केलं। यावेळी मोठ्या संख्येनं सेवेकरी उपस्थित होते। जिल्ह्यातील सर्व जबाबदार सेवेकरी बंधुभगिनी मोठ्या संख्येत आजच्या या विशेष उपक्रमास दुपारच्या कडक उन्हात आपण इथे उपस्थित झालेला आहात। सर्व सेवेकऱ्यांची स्वामींवर असणारी असीम श्रद्धा आणि या श्रद्धेच्या पोटी आपण या श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाच्या विविध कार्य अभियानात सेवेत सक्रिय सहभागी होण्यासाठी आपण विशेष उपस्थित राहिला। आपण सर्व सेवेकरी खूप भाग्यवान आहोत। आपल्याला या श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाच्या माध्यमातून स्वामी महाराजांचे विविध सेवा उपासना करत राष्ट्रहित अनेक उपक्रम सुद्धा आपण म्हणतो ग्राम आणि नागरी विकास अभियानांच्या माध्यमातून आपल्याला ही उपक्रम सुद्धा आपल्याकडून करून एक समाजाची राष्ट्राची सेवा सर्वांच्या हातनं करून घेतली जाते। श्री स्वामी समर्थ महाराज दत्त महाराजच आहे, आपण सर्वांना ठाऊक आहे। दत्त महाराजांचं कार्य आपण जर मागे वळून पाहिलं, सर्वात प्रथम दत्त महाराजांचाच आविष्कार होता हे आपल्या लक्षात येईल। जसं आपण भागवत ग्रंथाचा जर आधार घेतला, त्या ग्रंथाप्रमाणे आपण भगवान विष्णूंचं विराट स्वरूप, त्या विराट स्वरूप विष्णूंच्या नाभीमध्ये कमळामध्ये ब्रह्मदेव आणि त्या ब्रह्मदेवानं भगवान विष्णूंच्या आज्ञेनं सृष्टीची उत्पत्ती या होता हा क्रम आपण भागवतात वाचतो। त्यासाठी सृष्टी निर्माण करण्यासाठी ब्रह्मदेवांनी आधी सनकादी ऋषी निर्माण केले, परंतु त्यांनी विष्णू लोकात जायचं ठरवलं, वैकुंठात ते गेले। पुढे सृष्टी पुढे चालवण्यासाठी किंवा निर्माण करण्यासाठी सप्त ऋषी ब्रह्मदेवांनी निर्माण केले। स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या माध्यमातून हा उपक्रम राबवण्यात आहे। सेवा मार्गाची बहुसंख्य सेवा केंद्र कोकणामध्ये आहे
हा आमचा पहिलाच दौरा नाही आहे. अनेक वेळा कोकणात येणं झालेलं आहे, परंतु कणकवली गावात पहिल्यांदा येणं झालेलं आहे. कारण या ठिकाणी पहिलं श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र इंदोरी प्रणित हे सुरू झालेलं आहे. मुख्यतः श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाच्या माध्यमातून 20% अध्यात्म, 80% समाजकार्य, म्हणजे स्वामींच्या उपासनेसह बालसंस्कार, गर्भसंस्कार, शिशुसंस्कार, युवकांना प्रबोधन, शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन, म्हणजेच शेतकऱ्यांना बांधावर जाऊन सेंद्रिय शेती त्याचं मार्गदर्शन, आयुर्वेद, आरोग्य अशा अनेक विभागासह सेवा मार्ग हा कार्यरत असतो. हेच प्रशिक्षण मार्गदर्शन देण्यासाठी विशेष म्हणजे इथे भगिनींची उपस्थिती मोठ्या संख्येत आहेत. भगिनींनासुद्धा आध्यात्मिक सर्व गोष्टींचं स्वातंत्र्य देणारा हा सर्वात प्रथम हा सेवा मार्ग आहे. गेले 70-80 वर्षांपासून या सेवा मार्गाचं कार्य संपूर्ण महाराष्ट्राच्या बाहेर आणि आज देशभरात, जगभरात हे कार्य सुरू आहेत. परमपूज्य गुरुमाऊलींच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व उपक्रम मार्गदर्शन सुरू आहे आणि गेल्या 3-4 दिवसापासून कोकणातील सर्व प्रमुख शहरांमध्ये या दौऱ्यांचं आणि वेगवेगळ्या प्रकारच्या प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. मी सर्वच भगिनींना आणि सर्व सेवेकऱ्यांना आवाहन आज केलेलंच होतं, पुन्हा करतो की सर्व सेवेकऱ्यांनी सेवा मार्गातील विविध उपक्रमांमध्ये सक्रिय सहभागी व्हावं. जास्तीत जास्त वेळ सेवा मार्गातील जे काही उपक्रम आहे, मूल्य शिक्षण, बालसंस्कार, शिशुसंस्कार, गर्भसंस्कारासारखे जे काही महत्त्वाचे विषय आहेत या विषयांमध्ये त्यांनी सक्रिय सहभाग घ्यावा आणि आपला अनमोल वेळ या स्वामी कार्यासाठी द्यावा. श्री स्वामी समर्थ. इथे आल्यामुळे बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं आज मिळाली. बालसंस्कार कसं घ्यायचं, गर्भसंस्कार, शिशुविहार याच्याबद्दल त्यांनी मौलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांचा वारसा आम्ही पुढे बालसंस्कार केंद्र इथे चालू झालेलं आहे, ते तसं आम्ही शिकवतो इथे. तर सर्वांना मी आवाहन करते की बालसंस्कारसाठी मुलांना पाठवावं आणि गर्भसंस्कारसाठी महिलांनी यावं. बालसंस्कारचं टायमिंग आहे रविवारी 5 ते 6, तसंच गर्भसंस्कारचं संध्याकाळचं टायमिंग आहे 5 ते 6 सोमवारी. खरं तर मला आज खूप आनंद होतो हे सांगायला की आमचं केंद्र होऊन वर्ष झालं. 6 फेब्रुवारीला आमचा वर्धापन दिन झाला, तोसुद्धा मोठ्या प्रमाणात झाला. प्रचंड लोक आले होते. अक्षरशः जेवण आम्हाला कमी पडलं, इतकी लोकं आली आणि ह्याचाच आम्हाला आनंद आहे आणि आमचं यश आहे. स्वामी महाराजांची आमच्यावर कृपा आहे. आणि कारण ह्या केंद्राचं जे कार्य आहे ते नुसतं अध्यात्म असं नसून राष्ट्रसेवा ही यातून लोकांना दिली जाते. 20% अध्यात्म आणि 80% समाजकार्य या माध्यमातून आहे असं चालतं. इथे कुठे राजकारण नाही, कुठे कोणी कमी नाही, कोणी मोठा नाही, कोणी लहान नाही. करता करविता तुझं एक स्वामीनाथा, माझी ठाई वार्ता मीपणाची नसेची हा भाव ठेवून इथे प्रत्येक सेवेकरी काम करत आहे. आणि त्याचंच फळ म्हणून हे वर्षभरात आमचं केंद्र एवढं भरभराटीने आलं आणि त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद संपूर्ण जनमानसातून मिळत आहे. सेवेकरांना आवाहन करते, तुम्ही आता आपण पाहताच की आपल्या वर्षभरातल्या कामाची ही पोचपावती आज नितीन भाऊंनी इथे येऊन आमचं कौतुक करून दिली. यातच आम्ही भरून पावलो आणि आम्ही हे जोरण सेवे ह्या आमच्या मार्गातून लोकांचे जे प्रश्न आहेत, घरगुती आहेत, कौटुंबिक आहेत, शारीरिक आहेत, मानसिक आहेत, ते प्रश्न अध्यात्माच्या मार्गातून इथे सोडवले जातात. आणि बऱ्याच म्हणजे जवळजवळ जितके आमच्याकडे ज्यांनी प्रश्न आले त्या सर्वांचे प्रश्न सुटलेले आहेत आणि लोकांचा हा विश्वास बसत आहे या मार्गावर आणि लोक आणि आमच्याकडे आकर्षित होत आहेत. आठवड्याला तर आमच्या साप्ताहिक आरतीला बघितलीत तर तुम्ही लोकांची संख्या वाढतच चालली की आम्हाला मंदिर कमी पडत आहे. आम्हाला खूप छान वाटलं ऐकायला. आम्हाला माहिती नव्हतं आध्यात्मिक फक्त आम्ही घरात देवपूजा करायचो, पण ती संपूर्ण वाटायची नाही. इथे आल्यावर आम्हाला सगळं व्यवस्थित कशी पूजा करायची, कसे अध्याय वाचायचे ह्याचं मार्गदर्शन. परत सत्यनारायणाची पूजासुद्धा आम्ही घरी करू शकतो बायका, नाहीतर यापूर्वी कधीही बायकांनी काय असं केलं नव्हतं की भटजीच बोलवायचं आणि घरी करायचं. हे सगळं आम्हाला इथे आल्यावर केंद्रात कळायला लागलं. परत मुलांना बालसंस्कार दिल्यामुळे त्याचं काय संस्कार होतात ते सुद्धा ज्ञान आम्हाला इथेच कळालं. लहानपणापासून संस्कार केल्यामुळे मुलं आईवडिलांशी प्रेमाने परत कुठल्याही चुकीच्या मार्गाला पुढे जाणार नाहीत आणि आपल्या आईवडिलांचा व्यवस्थित सांभाळ करणार हे कळालं आम्हाला त्याच्यातून. श्री स्वामी समर्थ ही स्वामी समर्थांची कृपा म्हणायची, कारण आम्ही फक्त त्यांचे कार्यकर्ते आहोत आणि हे सगळं काम ते आमच्याकडनं करून घेतात. आम्ही फक्त निमित्त मात्र आहोत आणि हे सर्व श्रेय फक्त सर्व
सेवेकरांचं आहे. जिल्ह्यातील 5-6 केंद्र मगाशी जी नावं सांगितली त्या केंद्रांच्या प्रतिनिधींचं आहे आणि ते आज आपल्या कार्यक्रमात उपस्थित होते आणि त्यांच्यामुळेच आज हा जिल्ह्याचा कार्यक्रम आज यशस्वी करू शकलो. श्री स्वामी समर्थ. आपण लांबून आलेला आहात या कार्यक्रमासाठी, चांगला कार्यक्रम पार पडला आहे, काय सांगता? मी एवढंच सांगू इच्छितो की प्रत्येकाला अध्यात्म पाहिजे होतं, पण त्यांना दिशा मिळत नव्हती. त्याच्या माध्यमातून गुरुमाऊलींच्या मनात असं आलं की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ह्या माझ्या कार्याचा वाढविस्तार कणकवली शहरातून व्हावा. त्यांच्या संकल्पनेनुसार कणकवलीमध्ये असा काय हा भक्तीचा मळा फुलला की आपण त्याचा भविष्यात हा वटवृक्ष किती मोठा होईल हे सांगता येत नाही. आणि प्रत्येकाच्या आता धुमाळे मॅडमने स्टेजवरनं पण सांगितलं की मला नितीन भाऊंना मी सांगतो की हा सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रत्येक घरामध्ये स्वामी मार्ग मी पोचवणार याची ग्वाही मी देते म्हणून सांगितलं. आणि हे गुरुमाऊलींच्या आशीर्वादानुसार संपूर्ण तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये स्वामी समर्थांचं केंद्र होईल याची मला खात्री वाटते. आणि या मार्गाच्या माध्यमातून त्यांच्या जीवनातील समस्या आणि अडथळे दूर होतील, त्यांचं जीवन सुखी होईल. या संपूर्ण आपल्या ह्या आपत्कालाच्या टायमिंगला परत रामाचं राज्य निर्माण होईल असं वाटतं. यावेळी कणकवली नगराध्यक्ष बंडू हरणे, व्यापारी अध्यक्ष दीपक बेलवलकर, किशोर राणे, नगरसेविका कविता राणे, मटकर, राजश्री धुमाळे, नितीन तायशेटे यांनी भेट दिली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विजय तावडे, नंदकुमार आरोलकर, रमेश जगदाळे, सुधीर धुमाळे, अविनाश साळगावकर, मिलिंद कोदे, अभिजित हुन्नरे, रंजन पोहेकर, रूपा पोहेकर, आशा धुमाळे, वैष्णवी लिंगरज, नीलम हरणे, नीलम वर्णे, सावंतवाडी केंद्राचे श्री विचारे, वैभववाडी केंद्राचे श्री कडू, वराड केंद्राचे प्रतिनिधी, आचरा केंद्राचे सौ दुखंडे आणि कविता नार्वेकर यांच्यासह बहुसंख्य सेवेकरांनी मेहनत घेतली.